ही एक एकदम ठरवल की पुढचे 40 वर्ष तुम्हाला एसी मध्ये काम करायचे की तुम्हाला रस्त्यावर उन्हात काम करायचे, ही एक एकदम ठरवल की तुम्ही दिवसभर काम करून तुम्हाला 500,000 रुपये कमवायचे की तुम्ही फक्त एक पेशंटला हात लावला तरी 500,000 रुपये घ्यायचे. हॅलो नमस्कार मुलांनो, मी डॉक्टर हार्दिक रायसोनी, फॅकल्टी ऑफ बायोलॉजी, टार्गेट अकॅडमी, नाशिक. मुलांनो वर्षभर छोट्या छोट्या व्हिडिओद्वारे, छोटे छोटे काही मोटिवेशनल व्हिडिओ असेल, अभ्यासाचे व्हिडिओ असेल, त्याद्वारे मी आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आलो. या वर्षभराच्या जर्नी मध्ये मी तुम्हाला सर्वांना प्रत्येक व्हिडिओ मध्ये छोटे छोटे एकच गोष्टी सांगायचो, फक्त लगे राहो, वर्षभर दटून राहा, शेवटी आपल्याला एक्झाम येते, जवळ येते, अभ्यास करायचंय, अभ्यास करायचंय. काही लोकांना मोटिवेट केलं, काही लोक जे अजिबातच सिरियस नव्हते त्यांना कधी कधी रागवलो. पण मुलांनो आज बोलता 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 आज ऍक्च्युली वी आर ऍट द एंड ऑफ आवर जर्नी. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय मुलांनो, तारीख आहे 22 नोव्हेंबर 2023. 22 नोव्हेंबर 2023 दिवाळी आता जस्ट संपलेली आहे, सगळे पूर्ण दिवाळी कामाला लागलेले, थंडी वाढलेली आहे, काही लोकांना आता थंडीमध्ये जास्त झोप येते, काही लोकांवर अजूनही वर्ल्ड कपचा फीवर आहे, मॅच हरलेल्याचा, काही लोक अजूनही त्या दिवाळीच्या मूड मध्ये. पण मुलांनो हे सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्या आजूबाजू घडत असताना आपल्याला एक गोष्टीकडे लक्ष द्यायचंय की वी आर टुवर्ड्स द एंड ऑफ जर्नी. आपल्या आयुष्याची एक सर्वात महत्वाची जर्नी इथे संपते आणि आपण एक नवीन लाईफ कडे जस्ट तोंडापर्यंत आलेलो आहे आणि आता आपल्याला फक्त जे आपण 2 वर्ष केलंय ते फक्त रिवाईज करून एक नवीन लाईफ मध्ये एंटर करायचं. मुलांनो पुढचा वर्ष 2024 वर्ष, या वर्षाचे काही इम्पॉर्टंट डेट्स मी इथे तुमच्यासाठी लिहून घेतलेले आहे. फर्स्ट डेट आहे मुलांनो 21 फेब. ही डेट काय मुलांनो, ही डेट आहे आपल्या सर्वांच्या बोर्ड एक्झाम्सची. 21 फेब्रुवारीला आपल्या सर्वांच्या बोर्ड एक्झाम स्टार्ट होत आहे. नेक्स्ट मी डेट लिहिली मुलांनो 1 एप्रिल. 1 एप्रिल काय, 1 एप्रिलला आपली जेई एक्झाम स्टार्ट होते. जेई मीन्स जो पोस्ट बोर्डचा सेकंड राऊंड राहतो, पहिला राऊंड आता जॅन मध्येच आहे, 24 जॅन पासून जेई मीन्स स्टार्ट होते. तर नेक्स्ट जो राऊंड राहतो बोर्ड नंतर तो 1 एप्रिल ते 15 एप्रिल रफली त्यांच्या डेट्स आहे. अजूनही डेट्स मागे पुढे होऊ शकतात पण 1 एप्रिल रफली त्यांचा अंदाज आहे. नेक्स्ट जी थर्ड इम्पॉर्टंट डेट आहे, जी मॅक्सिमम ज्या पब्लिक कडे ज्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे त्या मॅक्सिमम लोकांसाठी जी ऍक्च्युअल डेट चेंजिंग आहे, जी गेम चेंजिंग डेट आहे, ती आहे 16 एप्रिल. 16 एप्रिल मुलांनो, 16 एप्रिलला आपली सीईटीची एक्झाम स्टार्ट होते. या वर्षी गव्हर्नमेंटने आपल्या सर्वांना एक मोठा झटका दिलेला आहे. दरवर्षी जी सीईटी मेच्या सेकंड थर्ड फोर्थ वीक मध्ये होयची, ती यंदाच्या वर्षी एप्रिलच्या थर्ड वीक मध्ये, एप्रिल थर्ड वीक मध्ये सीईटी असणं याची गंभीरता तुम्हाला आज समजणार नाही, पण हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा बोर्ड एक्झाम नंतर बघाल तेव्हा तुम्हाला समजेल की 16 एप्रिल ही डेट ऍक्च्युअल मध्ये किती डेंजरस दिली आहे. हार्डली बोर्ड एक्झाम नंतर यू वुड हॅव 35 to 40 days, हार्डली 40 दिवस राहील पूर्ण सिलॅबस, 11वी प्लस 12वी, 11वीचं तरी अर्ध आणि 12वीचं पूर्ण फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी इतक्या मोठ्या मोठ्या सब्जेक्टचं तुम्हाला 40 दिवसात संपायचं राहील या दिवसासाठी. आणि याच्यानंतर दी लास्ट बट सर्वात महत्वाची एक्झाम ती आहे 2 मे 2024 जी आहे आपली नीट यूजी 2024. मुलांनो ह्या डेट्स, या डेट पैकी तुम्हाला प्रत्येक दिवशी तुम्हाला परफॉर्म करायचंय. 21 फेब्रुवारीला जेव्हा बोर्ड एक्झाम स्टार्ट होईल त्या दिवसापासून ते या 2 मे पर्यंत तुम्हाला तुमच्यातली ती पॉझिटिव्हिटी मेंटेन करून ठेवायची आहे, तो तुमच्यातली ती एनर्जी मेंटेन करून ठेवायची. मुलांनो हा जेव्हा शेवटचा टप्पा येतो ना जर्नीचा, हा खरा गेम चेंजर राहतो. काही लोक आता ह्या पॉइंटला येऊन ना, ज्यांनी वर्षभर खूप केलंय ना ते इथेच येऊन थकून जातात, आणि जे वर्षभर काही केलेलं नाहीये ना ते आता काही काही लोक आता अभ्यास करायला स्टार्ट करतात. जे वर्षभर खूप अभ्यास केले, 2 वर्ष ज्यांनी रात्रंदिवस एक केले, त्या सर्वांसाठी एकच गोष्ट आहे मुलांना, जॉन सिनाचा एक फेमस डायलॉग आहे, डायलॉग आहे नेव्हर गिव्ह अप. मला माहिती हा डायलॉग बोलायला लई सोपा आहे, नेव्हर गिव्ह अप सगळे लोक बोलतात, कधी ट्विट करू नका. पण जो व्यक्ती अभ्यास करतो ना त्याला माहितीये की या जर्नी मध्ये दररोज दर 2-3 दिवसांनी डिप्रेशन येतं, माणूस एकटा पडतो, माणूस रडतो. मी स्वतः नीट यूजी पीजी क्वालिफाईड आहे, मला माहिती या जर्नी मधून मुलाला जेव्हा जाता तेव्हा किती प्रेशर असतं. घरच्यांचं वेगळं टेन्शन असतं, आजूबाजूच्या लोकांचं वेगळं टेन्शन असतं, क्लासवाले वेगळं डोकं खात आहे, आणि सगळ्यांमध्ये आपलं काय चालू आहे आपल्याकडे कोणीच लक्ष दिलं नसतं. पण ह्या पॉइंटला आपल्याकडे आपल्यालाच लक्ष द्यायचंय मुलांनो. ही जर्नी तुम्ही जी वर्षभर 2 वर्ष आधी जेव्हा तुम्ही 2021-22 मध्ये जेव्हा जर्नी स्टार्ट केली होती, तुम्ही ज्या माइंडसेटनी तेव्हा जी जर्नी स्टार्ट केली होती मुलांना, तुम्हाला त्याच माइंडसेटनी ही जर्नी संपायची आहे. ह्या पॉइंटला येऊन मुलांना सोडू नका, काहीही करा.
भली एक दिवस वाईट जाईल, दोन दिवस वाईट जाईल, दोन दिन तीन दिवस अभ्यास नाही झाला, पण चौथ्या दिवशी उठून तुम्हाला अभ्यास करायलाच लागणार आहे. कारण आता टाइम नाही रडायचं, हा टाइम आहे लढायचं. तुम्हाला लढायचं मुलांनो, ज्यांनी लहानपणापासून आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, ज्यांनी तुम्हाला काही ऐकवलं असेल की तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही काहीच कामाचे नाहीये, हा पॉइंट आहे जेव्हा स्वतःला प्रूव्ह करायचंय, स्वतःला सिद्ध करायची ही वेळ आलेली आहे. मुलांना फायनली एक हिंदी मध्ये आपण बोलतो, अभी नाही तो कभी नाही. माझे अक्षर खूप घाण आहे, मी फक्त लिहिण्यासाठी लिहिले, पण जो व्यक्ती जर मन लावून हा व्हिडिओ बघत असेल त्याला ह्या माझ्या फिलिंग समजणार आहे. मुलांनो, अभी नाही तो कभी नाही हाच पॉइंट आहे. ह्या पॉइंटला जर तुम्ही जागे व्हाल तर तुम्ही खरंच तुमचं आयुष्य बदलू शकता. आणि ह्या एक्झामची व्हॅल्यू तुम्हाला अजून समजणार नाही. तुमची रिअल जर्नी मुलांनो कधी चालू होते माहिती आहे? ज्या दिवशी तुम्ही एक्झाम देऊन बाहेर येतात. एखादा बोलत असेल हा व्हिडिओ बघून, हा माणूस काय बोर करतोय, पण मी गॅरंटी देऊन सांगतो मुलांना, रिअल लाईफ कधी स्टार्ट होते माहितीये? ज्या दिवशी तुम्ही एक्झाम देऊन ते 2 महिला तुम्ही जे पेपर देऊन बाहेर याल ना, तेव्हा नवीन जर्नी स्टार्ट होऊन जाते, नवीन टेन्शन वाढतात. तुम्ही एक एक दिवस असं पुढे चालले ना, तुमचं आयुष्याचं टेन्शन वाढणारच आहे. ते लहानपणी फक्त घरच्यांनी एड्यात काढलेलं आपल्याला, 9वी 10वी अभ्यास कर पुढे जाऊन टाइमपास आहे, 11वी 12वी अभ्यास कर पुढे जाऊन टाइमपास आहे, हे काहीच नाही मुलांना. तुम्हाला जर खरंच आयुष्यात काय करायचंय तर हा एक लाईफ चेंजिंग एक्झाम राहील. ही एक एक्झाम ठरवल की पुढचे 40 वर्ष तुम्हाला एसी मध्ये काम करायचे की तुम्हाला रस्त्यावर उन्हात काम करायचे. ही एक एक्झाम ठरवल की तुम्ही दिवसभर काम करून तुम्हाला 500,000 रुपये कमवायचे की तुम्ही फक्त एक पेशंटला हात लावला तरी 500,000 रुपये घ्यायचे. मुलांनो, हे पैशाच्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी येत जात रे, पण हा वेळ परत येणार नाही. हा वेळ खरंच जगा, एन्जॉय युअर लाईफ. तुमच्या क्लासचा पण हा शेवटचा टप्पा असेल, तुम्ही ज्या ज्या क्लासला असेल, आता क्लासवाले पण ऑलमोस्ट सिलेबस प्रत्येक क्लासमध्ये संपत आले असेल, हळूहळू करून प्रत्येक क्लास तुम्हाला फेअरवेल देऊन तुम्हाला टाटा बाय बाय करून देईल. पण मुलांनो, टार्गेट अकॅडमी शेवटच्या दिवसापर्यंत 2nd of May 2024 पर्यंत आणि त्याच्यानंतरही जोपर्यंत तुम्ही ऍडमिशन घेऊन सेटल होत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काही अडचण राहिली, भलेही तुम्ही आमच्या क्लासचे स्टुडंट असले नसले, पण जो जो विद्यार्थी हा व्हिडिओ बघतोय, यू कॅन ऑलवेज कॉन्टॅक्ट मी, यू कॅन ऑलवेज कॉन्टॅक्ट आवर मॅनेजमेंट, वी आर ऑलवेज देअर फॉर यू 24/7. तुम्ही कधीही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि फक्त एकच आहे मुलांनो, यू हॅव टू अँड यू विल डू इट. मी शेवटी शेवटी जातो आता इतकंच बोलल, नेव्हर गिव्ह अप. आणि तुम्हाला करायचंच, पुढच्या वर्षी आपल्या घरच्यांना दाखवून द्यायचंय की एक तर बेटा खूप मोठा इंजिनियर झालाय, खूप मोठा डॉक्टर झालाय, खूप मोठा फार्मासिस्ट झालाय, आपल्याला कमी याच्यात सेटल व्हायचं नाही, आपल्याला जे करायचंय ते मोठंच करायचंय. जोपर्यंत आपण काही मोठं करत नाही तोपर्यंत आपल्याला शांत बसायचं नाही. थँक्यू सो मच मुलांना, टेक केअर, बाय बाय, बेस्ट ऑफ लक, वी आर ऑलवेज देअर विथ यू.